अहमदनगर जिल्हा शासकीय रुग्णालयात 6 नोव्हेंबरला भीषण आग लागली आणि त्यात 11 रुग्णांचा मृत्यू झाला होता. या घटनेबाबत कर्तव्यात हलगर्जीपणा केल्याचा ठपका ठेवत 6 जणांवर कारवाई करण्यात आली. त्यात 4 कर्मचाऱ्यांना तोफखाना पोलिसांनी अटक केली, पण याच कारवाईविरोधात जिल्हा शासकीय रुग्णालयातल्या कर्मचाऱ्यांनी मागच्या 15 दिवसांपासून काम बंद आंदोलन सुरू केलंय. मग प्रश्न असा आहे की जर का 11 जणांचा मृत्यू झाला होता, त्यावर पोलिसांनी कारवाई केली, तर मग अशी प्रतिक्रिया का उमटते? तर पोलिसांनी ही अटकेची कारवाई घाईघाईनं केली असं कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे, आणि खऱ्या दोषींना सोडून दुसऱ्यांनाच ताब्यात घेण्यात आलं, अटक केली गेली असा आरोपसुद्धा पोलिसांवर केला जातोय. नेमकं प्रकरण काय आणि डॉक्टर विशाखा शिंदे यांच्या पाठीशी डॉक्टर्स का उभे राहतात हेच या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय मुंबई तक. खऱ्या दोषींना सोडून पोलिसांनी भलत्याच कुणाला तरी अटक केली आहे असं कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे, आणि म्हणून आता या कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचं अस्त्र उगारलं आहे. डॉक्टर विशाखा शिंदे यांच्यावर जी कारवाई करण्यात आली आहे त्यावर प्रश्नसुद्धा या कर्मचाऱ्यांकडून उपस्थित केला जातो आहे. याचं कारण काय? तर ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी कोविड रुग्णांवर उपचार चालू असणाऱ्या ICU विभागात काही कारणांमुळे आग लागली. त्या कारणाचा शोध पोलीस आणि शासनाच्या यंत्रणा करतायत. या आगीत होरपळून काही रुग्णांचा मृत्यू झाला. डॉक्टर विशाखा या त्या दिवशी या विभागाच्या ड्युटीवर होत्या. या प्रकरणी कारवाई म्हणून त्या दिवशी ड्युटीवर असणाऱ्या काही परिचारिका आणि डॉक्टर विशाखा यांना दोषी ठरवलं गेलं. आरोग्य विभागाने यांना निलंबित केलं, तर पोलीस विभागाने यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली. निलंबित केल्याच्या 3 दिवशी आरोग्य विभागाला आपली चूक लक्षात आली की डॉक्टर विशाखा या शिकाऊ डॉक्टर असल्यामुळे त्यांच्यावरच्या निलंबनाची कारवाई मागे घेणं उचित ठरेल, आणि तशी ती मागेसुद्धा घेतली गेली. पण पोलीस विभागाने मात्र त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर आता त्या कोठडीत आहेत. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती आता डॉक्टर विशाखा यांच्या पाठिंब्यासाठी काही डॉक्टर पुढे येताना दिसत आहेत. डॉक्टर विशाखा या एका सरकारी रुग्णालयात आपली जबाबदारी बजावत होत्या. त्या तिथे एक शिकाऊ डॉक्टर म्हणून काम करत होत्या. रुग्णालय प्रशासन आणि नियोजन यांच्याशी त्यांचा काहीच संबंध नव्हता. त्यामुळे जर काही तांत्रिक कारणांमुळे आग लागली असेल तर डॉक्टर विशाखा यांना त्या प्रकरणी दोषी ठरवणं सर्वस्वी चुकीचं आहे अशी भूमिका आता काही जण घेताना दिसत आहेत. बेरियाट्रिक सर्जन डॉक्टर जयश्री तोडकर यांनीसुद्धा या संदर्भात एक ट्विट केलं. आपल्या ट्विटमध्ये त्यांनी डॉक्टर विशाखा शिंदे यांच्या अटकेवर भाष्य केलं. महाराष्ट्र असोसिएशन ऑफ रेसिडेंट डॉक्टर्स ही महाराष्ट्रातली निवासी डॉक्टरांची जी सगळ्यात मोठी संघटना आहे, ती या संदर्भात शांत का असा सवाल त्यांनी विचारला. या डॉक्टर म्हणजे डॉक्टर विशाखा या निवासी डॉक्टर असूनही केवळ त्या CPS अंतर्गत शिकणाऱ्या निवासी डॉक्टर आहेत, म्हणून या संघटनेनं या घटनेपासून स्वतःला वेगळं ठेवलं. साधं पत्रही काढून डॉक्टर विशाखा यांना समर्थन देण्याची तसदी या संघटनेनं घेतली नाही आहे अशी खंत त्यांनी व्यक्त केली, डॉक्टर तोडकर यांनी व्यक्त केली. शिवाय IMA, NIMA, MAGMO या इतर काही डॉक्टरांच्या संघटना आहेत, त्यासुद्धा या प्रकरणात समोर यायला तयार नाही आहेत अशीसुद्धा खंत डॉक्टर तोडकर यांनी व्यक्त केली. डॉक्टर विशाखा यांचा बळी देऊन खऱ्या गुन्हेगारांना पाठीशी घालण्याची ही खेळी आहे. ड्युटीवर असणारा डॉक्टर रुग्ण तपासणी करणार की वॉर्डमधल्या वायरी आणि इलेक्ट्रिकच्या वस्तू तपासणार असा संतप्त सवालसुद्धा तोडकर यांनी केला आहे. आणि आता त्यांचं हे जे म्हणणं आहे तेच इतर अनेक डॉक्टरांचं म्हणणं आहे, आणि ते आपलं म्हणणं व्यक्त करायला लागलेत. त्यामुळे या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती आणि या प्रतिक्रियांच्या पार्श्वभूमीवरती या प्रकरणात पुढे नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा, आणि इतर अनेक विषयांवरच्या एक्सप्लेनरसाठी मुंबई तक पाहत रहा. धन्यवाद.